हॅलो एव्हरीबडी, कम्प्युटर एक्सपर्ट चॅनलकडून महेंद्र सरांचा सर्वांना नमस्कार. आजचा व्हिडिओ आहे तो आहे, आज आपण पाहणार आहोत एक खूप अशी पौष्टिक आपल्याला एक पदार्थ आहे शेंगदाणा लाडू. तो कसा बनवायचा आपण हे आज स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. थोडक्यात आपण शेंगदाणा लाडू हे एक्झॅक्ट का हा रेसिपी का घेतलेली आहे त्याचं आपण थोडं मी तुम्हाला एक माहिती देतो. येते शेंगा लाडू हे खूप एक भरपूर असं विटॅमिननं एनरिच आहे. यामध्ये बरेच विटॅमिन्स आणि बरेच मिनरल तुम्हाला मिळू शकतात. त्यात प्रामुख्याने विटॅमिन ए, नंतर विटॅमिन B3, विटॅमिन B9 आणि E याचा समाविष्ट आहे. आणि त्याबरोबर महत्त्व म्हणजे मिनरल्स जे आपल्याला खूप गरजेचे असतात आपल्या बॉडीला ते पण आहे. त्यामध्ये कॅल्शियम आहे, आयर्न आहे, पोटॅशियम आहे, सोडियम आहे, मॅग्नेशियम आहे, फॉस्फरस आहे आणि झिंकसुद्धा आहे. तर बेसिकली आपला लाडू जो असतो शेंगदाणा लाडू तो आपण कोणी खायचा हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर सर्वांनी खाल्लेलं खूप चांगलं आहे. त्यामध्ये स्पेसिफिकली म्हणलं तर लहान मुलं ज्यांना हे आयर्न किंवा आपण म्हटलं की त्यांना ताकदची गरज असते अशा लोकांना हे खूप गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर प्रेग्नंट वुमन्स आहेत, जे आपले प्रेग्नंट वुमन आहेत त्यांना पण मल्टीविटॅमिन म्हणा किंवा मल्टी आपले मिनरल हे त्या काळात गरजे असतात. त्यामुळं त्यांना पण हे शेंगदाणा लाडू खूप उपयोग पडण्यासारखे आहे. आणि सगळ्यात आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांना आपल्याला म्हणतं की हिमोग्लोबिन रक्तात कमी असतं किंवा कमी होतं त्यांना तर हे अत्यंत म्हणजे महत्त्वाचा रामबाण उपाय आहे. त्यांनी माझ्यामध्ये एक छोटासा एक लाडू आज सकाळी किंवा छोटा लाडू संध्याकाळी खाल्ल्यानंतर तुम्हाला मी गॅरंटी देतो की त्यांचा हिमोग्लोबिनमध्ये वाढ ही 100% होणार म्हणजे होणारच आहे. आता आपण बघूया की लाडू आपण जो करणार आहोत शेंगदाणा लाडू, शेंगदाणा खजूर लाडू म्हणूया, त्याला आपण काय काय आपल्याला घटक पदार्थ लागणार आहेत. तर पहिला जो आपला आहे तो चांगले भाजलेले साधारणतः 1 किलो शेंगदाणे. आम्ही इकडे सोलापूरला असतो त्यामुळे आमच्याकडे इकडे गुजरात बोर्ड नावाचे शेंगदाणे जात आहे, ते खूप चांगले असते, टपोरे असतात, गोड असे शेंगा. तर तशी शेंगा मला ट्राय करा, नाही तर कुठली शेंगा तुम्ही वापरता काही प्रॉब्लेम नाही आहे, परंतु भाजून घेणं आणि ते पण एकदम कुरकुरीत चांगल्या प्रकारे गरजेचं आहे. तर 1 किलो आपला लागतील भाजके शेंगा. त्यानंतर दुसरा आपला जो त्यातला घटक पदार्थ आहे ते आहे आपलं गूळ. गूळ तुम्ही घेताना काळजी घ्या की थोडंसं कडक न घेता तुम्ही थोडं सॉफ्ट गूळ बघा, ट्राय करा. साधारणतः मार्केटला तो तुम्हाला गुळाची ढेप मिळते 1 किलोची. तुम्ही छोटी ढेप आणून ती फोडून घ्या व्यवस्थित. ती तुम्हाला लागेल साधारणतः 700 ते 750 ग्रॅम. गोड कसं करत त्यावर तुमचे प्रमाण अवलंबून आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. साधारणतः आम्ही 700 ग्रॅम ह्याला मी 700-750 ग्रॅम आम्ही 1 किलोला गूळमध्ये यात घालतो. नंबर तिसरा जो आहे तो आपला हे महत्त्वाचा घटक जो एनरिच विथ द मिनरल अँड विटॅमिन्स तो आहे आपला खजूर. तर खजूर आपल्याला घ्यायचा आहे, त्यातले बिया काढून घ्यायचा आहे. तो सीडलेस घेऊ नका, बियावाला घ्या, त्यातले बिया काढून टाका. तो घ्यायचा तुम्हाला 200 ग्रॅम. आणि त्यापुढचा जो पदार्थ आहे तो आपला 2 पदार्थ आहेत. एक आहे जायफळ, त्याने खमंग वास येतो. ते अर्धा तुम्ही जायफळ आपले खोबरे खिसाची जी आपली चाळणी असते खिसणी त्याने त्याला खिसून घ्या. एक अर्धाच्या थोडं कमी जास्त चालेल, अर्धा जायफळ घ्या. आणि 10 ते 12 इलायची घेऊन ते तुम्ही मिक्सरमध्ये त्याची पूर्ण पावडर करून घ्या. तर एवढेच तुम्हाला 4 मेन घटक आहेत. त्या घटक पदार्थ वापरून आपण आज इकडे आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही शिकणार आहात एक खूप मिनरल आणि विटॅमिन एनरिच प्रोडक्ट आहे, तो आहे शेंगदाण्याचे आणि खजूरचे लाडू. तर आपण काय करूया, प्रॅक्टिकली हे कसं करायचं आपण पुढे जाऊन बघूया. मिक्सरमध्ये आपण इकडे शेंगा आणि खजूर हे मिक्स करून घेतलेले आहे. थोडं घालायचं आहे. खजूर, शेंगा, नंतर आपण इकडे गुळ पण आपण तोडून ठेवलेला आहे. मका
तो पण साईड ठेवलेला आहे. पहिला आपण काय करूया, या मिक्सरमध्ये आपण ते फिरवून घेऊया आणि फिरवताना आपल्याला एकदम बारीक न करता थोडं दाणेदार मला आधीमध्ये जरा बघावं लागेल की कसं पीठ ठेवा. थोडक्यात थोडं दाणेदार आपल्याला ते मिक्सरमध्ये काढायचं, खूप बारीक करायचं नाहीये. नंतर मग हे आपल्याला इकडे गुळामध्ये आपल्याला इकडे ते एका मोठ्या आपण पातेल्यात ते मिक्स करूया. गुळ पण नंतर मिक्स करणार आहोत. पहिल्यांदा तुम्हाला इकडे मेन आपलं जे इकडे शेंगा आणि खजूर हे तुम्हाला दोन्ही एकत्र मिक्स करायचं आहे. इथे पण थोडी एक अर्ध छोटंसं जायफळ आहे, ते आपण खिसणीने खिसून घेतलेलं आहे. ते मिक्सरमध्ये बारीक होत नाही, त्याला खिसणे घेतलं की ते ओके बारीक होऊन जाईल. आणि इकडे थोडी तुम्हाला एक अर्धा जे आपले वेलदोडे आहेत त्याची ही पावडर आहे. हे दोन्ही पण घटक खूप महत्त्वाचे. ह्याने तुम्हाला लाडूला चांगल्या प्रकारचा एक मस्तपैकी वास येतो. तर तुम्हाला एकदम लाडू खाताना एक मजा वेगळीच येईल. पण शेंगाच्या कुटामध्ये खाली गूळ आहे, जायफळ आणि वेलदोडे पावडर जे आपण त्यात मिक्स करून घेऊया. हे बघा, गुळ त्यात घालूया. व्यवस्थित मिक्स करून परत एकदा आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायचं आहे, कारण डायरेक्ट गूळ मिक्सरमध्ये फिरला जात नाहीये. त्यामुळे आपण इथे काय करूया, हे दोन्ही मिक्स करूया. गूळ आणि शेंगा जे कूट आहे सगळं आपण परत मिक्सरमध्ये थोडं एक लॉट घेऊया आणि त्याला मस्तपैकी फिरवून घेऊया मिक्सरमध्ये. आपल्या शेंगदाण्याचं कूट आणि गूळ हे सगळे व्यवस्थित मिक्स होत आहे. अशा प्रकारे आपल्याला इकडे हे कूट व्यवस्थित बनवून घ्यायचं आहे. 2-3 लॉटमध्ये हे आपलं पूर्ण होऊन जाईल. आपण सर्व जो शेंगदाणा होता त्यामध्ये गुळ घालून घेतला होता, परत खजूर, नंतर आपलं वेलदोडे आणि जायफळ हे सर्व आपण यामध्ये सगळं तर एकत्र मिश्रण केलेलं आहे. आज आपण इथे बघितलं आहोत की एक पौष्टिक स्वादिष्ट शेंगदाणा खजूर लाडू जो सर्वांना हवाहवासा वाटणार आहे. सर्वांना खूप त्याची म्हणजे तो खाल्ल्यानं तुमचा त्याचा फायदा होणार आहे असे आपण रेसिपी आज बघितलेली आहे. तर कृपया करून ह्या व्हिडिओच्या खाली तुमचे काय कमेंट असेल टाईप करायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि न विसरता आपले जेवढे काय सोशल मीडिया नेटवर्क आहेत त्यामध्ये माझा व्हिडिओ शेअर करा, नक्की शेअर करा. आपण लवकरच भेटूया एक नवीन व्हिडिओच्या बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. टेक केअर. धन्यवाद आणि जय हिंद.